हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद आपल्या सर्वांचे HP इंग्लिश क्लास ऑनलाईनच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो। या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एंड अप या फ्रेजल वर्बचा आपण वाक्यामध्ये वापर केव्हा करायचा, कसा करायचा आणि याचा अर्थ काय घेतला जातो, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तर फर्स्ट आपण बघूया एंड अप या फ्रेजल वर्बचा आपण अर्थ काय घेत असतो। आपण याचा अर्थ घेत असतो शेवटी किंवा शेवट असा त्याचा अर्थ घेतला जातो। मग आपण एंड अप या फ्रेजल वर्बचा आपण वापर केव्हा करत असतो, ज्यावेळेस आपल्याला असं बोलायचं असेल की आपण एखादी अनप्लॅन गोष्ट केली किंवा अनएक्सपेक्टेड एखादी गोष्ट केली झाली किंवा आपण अनएक्सपेक्टेड एखाद्या ठिकाणी गेलो किंवा अनप्लॅन्ड एखाद्या ठिकाणी गेलो, असं ज्यावेळेस आपल्याला बोलायचं असेल किंवा कोणी काहीतरी एखादं बनलं, अनएक्सपेक्टेडली बनलं किंवा अनएक्सपेक्टेडली काहीतरी केलं असं ज्यावेळेस दाखवायचं असेल त्यावेळेस आपण वाक्यामध्ये एंड अप या फ्रेजल वर्बचा वापर करत असतो। तर आपण याचं वाक्य कशामध्ये तयार करू शकतो हे बघूया। याच्यामध्ये स्ट्रक्चर असं असणार आहे, दोन क्लॉज असणार आहेत। फर्स्ट क्लॉज मध्ये आपल्याला जे कोणतं वाक्य बोलायचं असेल ते आपण वाक्य यूज करणार आहेत, कोणत्या टेन्सचं जे यूज करायचे ते आपण यूज करणार आहेत। आणि त्याच्यानंतर दुसऱ्या क्लॉज मध्ये त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा घेणार आहेत सब्जेक्ट, त्याच्यानंतर जर आपण हेल्पिंग वर्ब किंवा मॉडेल वर्ब यूज करणार असेल तर इथं मॉडेल वर्ब किंवा हेल्पिंग वर्ब यूज करणार आहेत। त्याच्यानंतर आपण एंड अप हे टेन्स नुसार घेणार आहेत। इथं जर पास्ट मध्ये असेल तर एंडेड अप येईल आणि जर प्रेझेंट मध्ये असेल, फ्युचर मध्ये असेल तर इथं एंड अप येईल। त्याच्यानंतर प्लस वर्बचं ING फॉर्म येणार आहे। जर वर्बचं फॉर्म येणार असेल तर ING फॉर्म येणार आहे आणि जर समजा दुसरं नाउन असेल तर आपण डायरेक्ट इथे नाउन वगैरे यूज करणार आहेत आणि त्याच्यानंतर आपण यूज करणार आहेत ऑब्जेक्ट। अशा पद्धतीने स्ट्रक्चर असणार आहे। आता आपण बघूया या एंड अप फ्रेजल वर्बचा आपण वाक्यामध्ये वापर कशा पद्धतीने करू शकतो। तर पहिलं वाक्य असं आहे, मी कॉमेडी शो पाहण्यासाठी टीव्ही चालू केला पण एक सिनेमा पाहिला किंवा पण एक शेवटी सिनेमा पाहिला। आपण अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो। मग याचं वाक्य कसं तयार होईल, याचं वाक्य असं तयार होईल, आय टर्न ऑन टीव्ही टू वॉच अ कॉमेडी शो बट एंडेड अप वॉचिंग अ मूवी। अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो। या वाक्यामधून मी काय सांगतोय, मी असं सांगतोय की आय टर्न ऑन टीव्ही टू वॉच अ कॉमेडी शो, म्हणजे मी टीव्ही सुरू करायसाठी केला आहे, मी टीव्ही सुरू केलेला आहे कॉमेडी शो बघण्यासाठी। पण काय सांगतोय, बट एंडेड अप वॉचिंग अ मूवी अशा पद्धतीने तयार केलंय। मग काय सांगतोय, पण मी काय केलं, पण शेवटी मी एक मूवी बघितला। सुरू करायसाठी केला होता मी एक कॉमेडी शो बघण्यासाठी, पण बघितलं काय, एक सिनेमा बघितला, एक चित्रपट बघितला असं सांगतोय। मग ज्यावेळेस मी काहीतरी वेगळं करायचं ठरवलं होतं, मी काहीतरी प्लॅन वेगळा केला होता पण अनएक्सपेक्टेडली काहीतरी वेगळं केलं किंवा अनप्लॅन्ड काहीतरी वेगळी गोष्ट केली असं ज्यावेळेस आपल्याला दाखवायचं असेल त्यावेळेस आपण एंड अप या फ्रेजल वर्बचा वाक्यामध्ये वापर करत असतो। आणि या बटच्या नंतर आपण इथं आय यूज करू शकतो जर पाहिजे असेल तर, कारण आपलं सब्जेक्ट एकच आहे त्याच्यामुळे आपण इथं बटच्या नंतर इथं आय यूज केलेलं नाहीये। जर करायचं असेल तर करू शकतो, काय प्रॉब्लेम नाही। समजलं हे वाक्य कशामध्ये तयार करू शकतो, ज्यावेळेस आपण अनप्लॅन एखादी गोष्ट केली त्यावेळेस आपण वाक्यामध्ये अशा पद्धतीने एंड अप या फ्रेजल वर्बचा वापर करून बोलू शकतो। आता दुसरे वाक्य बघूया। दुसरं वाक्य असं आहे, राम आणि श्याम एकमेकांना मदत करण्यासाठी भेटले परंतु शेवटी क्षुल्लक गोष्टीवरून वाद केला। वाक्य तयार करता येईल, वाक्यास तयार करू शकतो, राम अँड श्याम मेट टू हेल्प इच अदर बट एंडेड अप आर्ग्युइंग ओव्हर ट्रिवियल थिंग। अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो। किंवा यालाच आपण असे म्हणू शकतो, राम अँड श्याम मेट टू हेल्प इच अदर बट दे एंडेड अप आर्ग्युइंग ओव्हर ट्रिवियल थिंग। अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो। याच्यामध्ये मी काय सांगतोय, याच्यामध्ये मी असं सांगतोय की राम अँड श्याम मेट टू हेल्प इच अदर। राम अँड श्याम कशासाठी भेटलेत, ते एकमेकांना मदत करण्यासाठी भेटले, बरोबर। पण काय केलं त्याने शेवटी, बट दे एंडेड अप आर्ग्युइंग ओव्हर ट्रिवियल थिंग, म्हणजे एक छोट्या गोष्टीवरून त्यांनी काय केला, वाद केला असं सांगतोय। याच्यामध्ये ते भेटले कायसाठी, मदत करण्यासाठी, पण शेवटी त्यांनी काय केलंय, शेवटी त्यांनी एक आर्ग्यू केलं, त्यांनी एक वाद केला असं सांगतोय। याच्यामध्ये भेटण्याचं कारण आहे मदत करणं आणि शेवटी केलंय काय त्यांनी, शेवटी त्यांनी वाद केलाय। मग असं ज्यावेळेस झालं अनएक्सपेक्टेड, आता त्यांनी वाद करण्यासाठी भेटले होते का, नाही, ते भेटले होते मदत करण्यासाठी, पण त्याचं झालं काय, शेवटी त्यांनी वाद केला असं सांगतोय। असं ज्यावेळेस आपल्याला बोलायचं असेल त्यावेळेस आपण वाक्यामध्ये एंड अप या फ्रेजल वर्बचा वापर करू शकतो। आता आपण दुसरे वाक्य बघूया। दुसरं वाक्य असं आहे, मला वाटलं नव्हतं मी शेवटी काहीतरी वेगळं करेल किंवा मी विचार केला नव्हता मी शेवटी काहीतरी वेगळं करेल। वाक्य तयार करता येईल, वाक्य तयार करू शकतो, आय डिडंट थिंक आय वुड एंड अप डुईंग समथिंग डिफरंट। अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो। याच्यामध्ये मी काय सांगतो, फर्स्ट क्लॉज मध्ये सांगतो आय डिडंट थिंक, म्हणजे मी विचार केला नव्हता किंवा मला वाटलं नव्हतं, काय वाटलं नव्हतं, आय वुड एंड अप डुईंग समथिंग डिफरंट, म्हणजे मी काहीतरी वेगळं करेल किंवा शेवटी मी काहीतरी वेगळं करेल असं मी अपेक्षित केलं नव्हतं किंवा मी असा प्लॅन केला नव्हता। काहीतरी वेगळं करेल असा प्लॅनही नव्हता ना असं अपेक्षितही नव्हतं, पण ते मी काहीतरी केलं
असं ज्यावेळेस आपल्याला दाखवायचं असेल त्यावेळेस आपण वाक्यामध्ये एंड अपचा वापर केलेला आहे. एंड अपच्या नंतर आपण इथं वर्बचा आयएनजी फॉर्म यूज करतो. समजलं हे? आता दुसरं वाक्य बघा. दुसरं वाक्य असं आहे, तो त्याच्या मित्राला भेटायला जात होता पण शेवटी त्याच्या नातेवाईकाच्या घरी गेला. वाक्यास तयार करता येईल. वाक्यास तयार करू शकतो, ही वॉज गोइंग टू मीट हिज फ्रेंड बट एंडेड अप ॲट हिज रिलेटिव्ह हाऊस. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. याच्यामध्ये मी काय सांगतो, ही वॉज गोइंग टू मीट हिज फ्रेंड म्हणजे तो त्याच्या मित्राला भेटायला जात होता. कुठं जात होता? त्याच्या मित्राला भेटायला जात होता. ते त्याचा प्लॅन होता. ते त्यानं असं विचार केला, त्यानं असं डिसाईड केलं होतं. पण पुढं काय सांगतोय, बट एंडेड अप ॲट हिज रिलेटिव्ह हाऊस. पण शेवटी तो कुठे गेला? पण शेवटी तो त्याच्या रिलेटिव्ह म्हणजे नातेवाईकाच्या घरी गेला असं सांगतो. आता याच्यानंतर एंडेड अपच्या नंतर आपण काय केलं, तर वर्बचा आयएनजी फॉर्म यूज केलाय का? नाही. इथं आपण काय केलं, इथं आपण फ्रेज यूज केलेली आहे, ॲट हिज रिलेटिव्ह हाऊस. अशा पद्धतीने आपण यूज करू शकतो. जर इथं वर्ब असतं तर इथं आपण आयएनजी फॉर्म घेतला असतं वर्बचं, पण इथं आपण एक फ्रेज यूज केलेला आहे, ॲट हिज रिलेटिव्ह हाऊस म्हणजे तो त्याच्या नातेवाईकाच्या घरी गेला असं सांगतोय. समजतंय आपण कशा पद्धतीने वाक्यामध्ये वापर करू शकतो ते? दुसरं वाक्य बघूया. दुसरं वाक्य असं आहे, जर तुम्ही असे चोरी करत राहिलात तर तुम्ही एक दिवस तुरुंगात जाल. वाक्यास तयार करता येईल. वाक्यास तयार करू शकतो, इफ यू कीप ऑन स्टीलिंग लाईक दिस यू विल एंड अप इन जेल वन डे. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. याच्यामध्ये असं सांगतोय पहिल्या क्लॉजमध्ये, इफ यू कीप ऑन स्टीलिंग लाईक दिस म्हणजे जर तुम्ही असे चोरी करत राहिलात तर पुढं काय होईल, यू विल एंड अप इन जेल वन डे म्हणजे शेवटी तुम्ही एक दिवस जेलमध्ये जाल असं सांगतो. असं नाही की प्रत्येक वेळेस आपण पास्ट टेन्समध्येच यूज करतो. आपण मोस्ट ऑफ द टाइम पास्टमध्ये यूज करत असतो एंड अपचा, पण फ्युचरमध्येही बोलू शकतो आणि प्रेझेंटमध्येही बोलू शकतो. अशा पद्धतीने आपण हे वाक्य तयार करू शकतो. आता आपण दुसरे वाक्य बघूया. दुसरं वाक्य असं आहे, जर तुम्ही सावध नसाल तर शेवटी तुम्हाला कदाचित अधिक समस्या होतील. किंवा असंही म्हणू शकतो, जर तुम्ही सावध नसाल तर तुम्हाला कदाचित अधिक समस्या होतील. आपल्याला याच्यामध्ये काय सांगायचं, याच्यामध्ये आपल्याला सांगायचं की शेवटी तुम्हाला असं काहीतरी प्रॉब्लेम होईल किंवा शेवटी तुमचं काहीतरी असं होईल म्हणजे अनपेक्षित काहीतरी होईल. तर वाक्यास तयार करता येईल. वाक्यास तयार करू शकतो, इफ यू आर नॉट केअरफुल जर तुम्ही सावध नसाल तर काय, यू माइट एंड अप विथ मोर प्रॉब्लेम्स. आपण इथं एंड अप विथचा वापर केलेला आहे. एंड अप विथ मोर प्रॉब्लेम्स असं म्हणतोय. याच्यामध्ये काय सांगतो, फर्स्ट क्लॉजमध्ये सांगतो, इफ यू आर नॉट केअरफुल जर तुम्ही सावध नसाल तर. जर तुम्ही काळजी नाही केली तर, कुठल्या गोष्टी काही करत असते वेळेस तुम्ही जर काळजीपूर्वक नाही केली एखादी गोष्ट तर काय होईल, यू माइट एंड अप विथ मोर प्रॉब्लेम्स तर तुम्हाला कदाचित पुढं जास्त प्रॉब्लेम होतील किंवा शेवटी तुम्हाला जास्त प्रॉब्लेम होतील असं सांगतोय किंवा अधिक प्रॉब्लेम होतील. याच्यामध्ये काय सांगतोय, शेवटी काहीतरी होईल. आपल्याला त्याच्यामध्ये सेन्स द्यायचा आहे की शेवटी असं होईल, शेवटी तसं होईल. तुम्ही शेवटी शब्द वापरला तरी चालेल, नाही वापरला तरी चालेल, पण आपल्याला शेवटी काय सांगायचं आहे की तुम्ही काहीतरी असं नाही केलं तर काहीतरी असं होईल. याच्यामध्ये आपण थोडक्यात कंडिशनही दाखवतोय किंवा शेवटी तुमचं असं होईल. जर तुम्ही अशी गोष्ट नाही एखादी केली तर तुम्हाला शेवटी असं होऊ शकतं असं आपण सांगतोय. अनप्लॅन्ड गोष्ट म्हणजे काहीतरी अनएक्सपेक्टेड काहीतरी होऊ शकतं असं आपल्याला ज्यावेळेस बोलायचं असतं त्यावेळेस आपण वाक्यामध्ये एंड ऑफ या फ्रेझल वर्बचा वापर करत असतो. आता आपण दुसरे वाक्य बघूया. दुसरं वाक्य असं आहे, महाविद्यालयात गणित शिकल्यानंतर तो शेवटी एक अभियंता झाला किंवा बनला. वाक्य तयार करता येईल. वाक्य तयार करू शकतो, आफ्टर लर्निंग मॅथमॅटिक्स इन कॉलेज ही एंडेड अप बिकमिंग इंजिनियर. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. याच्यामध्ये काय सांगतोय, आफ्टर लर्निंग मॅथमॅटिक्स इन कॉलेज म्हणजे फर्स्ट क्लासमध्ये असं सांगतोय की तो महाविद्यालयामध्ये म्हणजे कॉलेजमध्ये त्याने गणित शिकलं, बरोबर. मग गणित शिकल्याच्या नंतर तो शेवटी काय झालाय, ही एंडेड अप बिकमिंग अन इंजिनियर. आता गणित शिकल्यानंतर माणूस काय बनतो, माणूस अकाउंटंट बनेल किंवा त्याच फील्डमध्ये काहीतरी अजून दुसरं काहीतरी बनेल. नॉर्मली आपण मॅथमॅटिक्स शिकल्याच्या नंतर अकाउंटंट बनतो हे आपल्याला माहिती आहे. पण काय सांगतोय, पण तो काय बनलाय, ही एंडेड अप बिकमिंग अन इंजिनियर. तो इंजिनियर बनलाय. मॅथमॅटिक्स शिकल्याच्या नंतर, गणित शिकल्याच्या नंतर कोण इंजिनियर बनतं का, पण नाही. याच्यामध्ये आपण असं दाखवतोय की त्यानं शिकलं काय, त्यानं शिकलं गणित, पण शेवटी बनलाय काय, शेवटी तो एक इंजिनियर बनलाय असं दाखवतोय. याच्यामध्ये आपल्याला असं ज्यावेळेस दाखवायचं असेल की त्यानं काहीतरी केलं वेगळं, पण काहीतरी अनएक्सपेक्टेड काहीतरी वेगळं झालं किंवा वेगळं बनलं असं ज्यावेळेस आपल्याला दाखवायचं असेल त्यावेळेस आपण वाक्यामध्ये एंड अप याचा वापर करत असतो. समजलं हे? अशा पद्धतीने आपण वाक्यामध्ये यूज करू शकतो. आता आपल्याला जर समजा नुसतंच यूज करायचं असेल, आपला जो फर्स्ट क्लॉज आहे तो फर्स्ट क्लॉज न बोलता आपण डायरेक्ट जर शेवटचा क्लॉज बोलायचा असेल तर आपण असंही म्हणू शकतो, ती शेवटी एक डॉक्टर झाली. आपण असंही म्हणू शकतो, सी एंडेड अप अ डॉक्टर. आता याच्यामध्ये मी असं पहिल्या क्लॉजमध्ये नाही दाखवलं की तिनं पहिलं काय केलं किंवा कसं काय होती, आपण याच्यामध्ये नाही दाखवलं. याच्यामध्ये आपण डायरेक्ट असं बोलतो की ती शेवटी एक डॉक्टर झाली, सी एंडेड अप अ डॉक्टर. किंवा आपण असंही म्हणू शकतो
जर समजा एखादा व्यक्ती असेल, जसं की आपण विजय माल्याचं एक उदाहरण घेऊया. तर विजय माल्या शेवटी दिवाळखोर झाला. तर वाक्य तयार करता येईल विजय माल्या एंडेड अप बँकरप्ट. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. तर विजय माल्या पहिला काय होता, कसा होता हे मी काय सांगितलेलं नाही. त्यानं पहिलं काय केलं हे काय मी पहिलं सांगितलेलं नाही. पण मी काय सांगतो, शेवटी विजय माल्या शेवटी दिवाळखोर झाला आहे. विजय माल्या एंडेड अप बँकरप्ट. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. तो शेवटी काय झाला असं सांगितलेलं आहे याच्यामध्ये, बरोबर. अशा पद्धतीने ज्यावेळेस आपल्याला वाक्यामध्ये बोलायचं असेल की तो शेवटी असा झाला, शेवटी तसं झालं, किंवा शेवटी असं होईल, काहीतरी असं केलं तर असं होईल, असं ज्यावेळेस आपल्याला बोलायचं असेल त्यावेळेस आपण वाक्यामध्ये एंड ऑफ या फ्रेझल वर्बचा वापर करत असतो. मी आशा करतो की तुम्हाला हे एंड ऑफचा वाक्यामध्ये वापर कशा पद्धतीने करायचा हे समजलेलं असेल. जर काही समजलं नसेल तर कमेंट करून सांगा. तर मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करायचा प्रयत्न करेल किंवा कमेंट करून तुम्हाला क्लिअर करेल. आणि जर समजलं असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि होईल तेवढा एंड ऑफ या फ्रेझल वर्बचा वाक्यामध्ये वापर करा. तुम्हाला मी पूर्णपणे समजावून सांगितलेलं आहे की आपल्याला कोणत्या वेळेस एंड ऑफ या फ्रेझल वर्बचा वाक्यामध्ये वापर करायचा आहे ते. ओके, चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. गुड बाय.